फ्रेंड्स, आपण मित्रांनो, आपण पाहू शकताय मी माझ्या गावामध्ये उभा आहे आणि आपण समोर एक विमान जाताना चमकत आहे. तर गावामध्ये हे खूप खालून जाताना दिसत आहे विमान. त्याची लाईट बघा चमकत आहे, ब्लिंक करत आहे. तर गावाकडे लहान मुलांना खूप औत्सुक्य असतं की विमान खूप खालून गेल्यानंतर त्यांना खूप मजा वाटते. तर गावाकडची ही संध्याकाळ आहे आणि आपण हे विमान दूरवर जाताना दिसतंय. मला वाटतं ते मुंबईहून आलेलं दिसतंय आणि पुण्याकडे जाताना दिसतंय. तर असं हे सुंदर दृश्य. धन्यवाद.